की कशा प्रकारे विदुर हे खूप तीव्र शब्दांमध्ये धृतराष्ट्र आपले मोठे भाऊ यांना सांगत आहेत, की किती निंदनीय स्थितीमध्ये ते राहत आहेत. त्यांच्या केवळ आणि केवळ कौटुंबिक सुखाच्या आसक्तीमुळे आणि भौतिक सुख आणि सुविधा यांचा लाभ घेण्यासाठी जी आसक्ती आहे, त्या आसक्तीमुळे ते अशा पांडवांच्या दिलेल्या अन्नावर आणि सुविधांवर जगत आहेत, ज्यांच्या प्रती त्यांनी अनंत असे अपराध केलेले आहेत. आणि विदुर हे त्यांच्या मोठ्या भावाला तीव्र शब्दात सांगतात, की कशाप्रकारे त्यांची जी आशा ऐश्वर्यामध्ये सुख उपभोगण्यामध्ये जगण्याची जी इच्छा आहे, ते जगणं एका पाळीव कुत्र्यापेक्षाही जास्त निंदनीय आहे. आणि विशेषतः भीमसेन याचं नाव घेतात विदुर, कारण भीमसेन याला मारण्यासाठी कौरवांनी, धृतराष्ट्राने प्रयत्न केलेला, त्याला विषाचा केक खाऊ घालून लहान असताना आणि नदीमध्ये टाकले जाऊन. आणि हाच तो भीमसेन होता, ज्याने धृतराष्ट्राच्या दोन जे सर्वात आवडते पुत्र होते, दुर्योधन आणि दुःशासन, यांना कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर ठार केलेलं होतं. तर अशा भीमसेन आणि कुरुक्षेत्राच्या युद्धानंतर भीमसेन याला मारण्याचा प्रयत्न केला होता. धृतराष्ट्र यांनी आलिंगन देण्याच्या बहाण्याने, आणि ज्यावेळेस भगवंतांनी भीमसेन याच्या जागी लोखंडाचा पुतळा समोर उभा केला धृतराष्ट्र यांच्या, आणि तो लोखंडाचा पुतळा हा तुकड्यांमध्ये विभागला गेला धृतराष्ट्रांच्या त्या खूप शक्तीने त्याला आलिंगन दिल्याने त्या पुतळ्याला. तर अशा प्रकारे एकानंतर एक इतके सारे अपराध करूनही त्याच पांडवांनी दिलेल्या सुविधांवर जगणं हे खूप खूप निंदनीय असं जगणं आहे, विदुर महर्षी सांगतात. आणि आपण श्लोक क्रमांक 24 पासून सुरुवात करूया, ज्यामध्ये पांडवांच्या प्रती केलेल्या वेगवेगळे अपराध जे आहेत धृतराष्ट्र यांनी, त्याची ती लिस्टिंग, त्याचं वर्णन करत आहेत विदुर. तर कृपया आपण हा श्लोक म्हणण्याचा प्रयत्न करा. श्लोक क्रमांक 24. आतापर्यंत आपण जे रिवाइज केलं किंवा मागच्या वेळेस जी चर्चा केलेली, त्यावर कुणाचा काही प्रश्न आहे? प्रभूजीस, माताजीस, हरे कृष्ण. ठीक आहे, आपण सुरुवात करूया. अग्निर्निसृष्ट दत्तश्च गरोधाराश्च दूषितः ऋतं क्षेत्रं धनं येषाम् तदत्तैरसुभिः कियत्. हरे कृष्ण. कुणाला वाचायचं आहे? प्रभूजीस, माताजीस. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. प्रभूजी मी वाचू? हा, पूजा माताजी तुम्ही वाचा, आणि गणेश कुलकर्णी प्रभूजी तुम्ही पुढचं वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी, सादर प्रणाम. आगीत जाळून आणि विष देऊन ज्यांना तू मारण्याचा प्रयत्न केलास, ज्यांच्या पत्नीचा तू अपमान केलास, ज्यांचे राज्य आणि धन लुबाडून घेतले, त्यांनी दिलेल्या औदार्यपूर्ण पोटगीवर जगण्याचे असे अवमानित जिणे जगण्याची आवश्यकता नाही. तात्पर्य: वर्णाश्रम धर्माप्रमाणे आपल्या मानवी आयुष्याचा एक भाग केवळ आत्मसाक्षात्कार आणि मुक्ती यासाठीच राखून ठेवला आहे. आयुष्याच्या विभागणीमधला तो एक नित्य नियमाचा भाग आहे. परंतु धृतराष्ट्रासारख्या लोकांना जर्जर म्हातारपणी सुद्धा घरी कुटुंबातच कसे राहावेसे वाटते आणि शत्रूकडून प्राप्त केलेल्या दानधर्मावर जगण्याची अपमानास्पद स्थिती आली तरी त्यांना ती कशी मान्य असते हे दाखवून देतानाच विदुर धृतराष्ट्राला असे पटवून देऊ इच्छित होते की त्याने असे अपमानाचे दान स्वीकारण्यापेक्षा
आपल्या पुत्रांप्रमाणे मेलेलेच उत्तम होते. 5 सहस्त्र वर्षांपूर्वी केवळ एकच धृतराष्ट्र होता. परंतु आता या काळात घरोघरी धृतराष्ट्र दिसू लागले आहेत. राजकारणी, पुढारी तर मृत्यूने निर्दयपणे आघात केल्याविना अथवा कोणी शत्रूने ठार मारल्याविना राजकीय जीवनातून कधी निवृत्त होत नाहीत. अगदी मरेपर्यंत कुटुंबात राहण्यासाठी चिकटून बसणे हे पशुतुल्य अधःपतन आहे आणि अशा धृतराष्ट्रांना समजावण्यासाठी अनेकानेक विदुरांची सध्याच्या काळात नितांत आवश्यकता आहे. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. धन्यवाद. श्रील प्रभुपाद की जय. तर आपण इथे पाहतो की भागवताची ही जी शिकवण आहे ती केवळ धृतराष्ट्रासाठी लागू नसून ती आपल्या सर्वांसाठी आहे. प्रत्येक भौतिक गोष्टींना आसक्त असणाऱ्या माणसासाठी आहे, की कशा प्रकारे भौतिक कौटुंबिक जीवनाला आसक्त राहून मृत्यूच्या शेवटच्या क्षणापर्यंत अशा आसक्तीमध्ये जीवन जगणं हे श्रीमद भागवत सांगत आहे की खूप खूप निंदनीय आहे. का? कारण मनुष्य जन्म हा भगवंतांनी, हा निसर्गाने आपल्याला दिलेला आहे केवळ आणि केवळ भगवत भक्ती ही पुनरुज्जीवत, जी की आपल्या हृदयामध्ये सुप्त रूपामध्ये आहे प्रत्येक जीवाच्या, त्याला पुनरुज्जीवत करण्यासाठी, त्यामध्ये प्रगती करण्यासाठी, भगवत धामाला जाण्यासाठी. परंतु अशा मनुष्य जन्माचा उपयोग जर आपण केवळ आणि केवळ स्वतःचं भरण-पोषण करण्यामध्ये, स्वतःच्या इंद्रियांना तृप्ती देण्यामध्ये आणि आपला जो भौतिक उपभोग आहे, मग जो की आपल्या घरच्यांच्या थ्रू, कुटुंबाच्या थ्रू, नातेवाईकांच्या थ्रू, त्यांच्या थ्रू प्राप्त करून घेण्यासाठी जर आपण आसक्त राहत असू, तर शास्त्र सांगतं, की अशा व्यक्तीमध्ये आणि प्राण्यांमध्ये काही फारसा फरक नाहीये. भागवत किंवा बाकीचे शास्त्र सांगतात, की असा जो व्यक्ती आहे, तो एक द्विपाद पशु आहे. म्हणजे सामान्यतः जे पशु असतात, गाई, म्हशी, गुरं, ढोरं, ते 4 पायांवर चालतात. परंतु भौतिक आसक्तवादी मनुष्य हा शास्त्राच्या मध्ये द्विपाद पशु आहे, जो की 2 पायांवर चालतो. तर त्यामध्ये खूप सुंदर श्लोक येतो महाभारतामध्ये, ज्याच्यामध्ये सांगितलंय, की आहार, निद्रा, भयमैथुनं च सामान्य एतत् पशुभिः नराणां. धर्मो हि एको अधिको विशेषो धर्मेण हीन पशुभिः समानां. की आहार असो म्हणजे अन्नासाठी प्रयत्न करणं, अन्न, वस्त्र, निवारा हे प्रयत्न करणं. आहार, निद्रा, निद्रा म्हणजे झोपणं. भय, भय म्हणजे आपल्या स्वतःच्या सुरक्षिततेसाठी, मग ते घर गृहस्थी बांधणं, प्रॉपर्टी जमा करणं असो किंवा बँक बॅलन्स जमा करणं असो, अशा प्रकारे स्वतःचं भवितव्य सुरक्षित करण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टींसाठी प्लॅन करणे, ते झालं भय. आहार, निद्रा, भय, मैथुनंच. मैथुनंच म्हणजे कौटुंबिक जीवनामध्ये आसक्त राहून संतती प्राप्ती करणे आणि केवळ संतती प्राप्तीच नाही, पुढे ती संतती मोठं झाल्यानंतर त्यांच्या भौतिक आयुष्याला व्यवस्था करून देणे आणि त्यांना पण आपल्यासारखंच भौतिक जीवनामध्ये अडकवून राहण्यासाठी प्रोत्साहित करणे, हे म्हणजे पण मैथुन आमच्या ह्यामध्येच येतं. तर महाभारत सांगतं, की अशा प्रकारे मनुष्य ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जर आपलं जीवन व्यतीत करत असेल, तर सामान्य एतात पशुभी नराणां, की सामान्यपणे ह्याच गोष्टींमध्ये जर मनुष्य आसक्त राहत असेल, तर पशूंमध्ये आणि नर म्हणजे मनुष्यांमध्ये काही फरक नाहीये. धर्मो हि एको अधिको विशेषो. परंतु धर्म ही एक गोष्ट अशी आहे, जी आपण प्राण्यांना सांगू शकत नाही. उदाहरणार्थ एकादशी आहे. कुत्र्याला नाही सांगू शकत, की बाबा आजचा दिवस विशेष दिवस आहे आध्यात्मिक प्रगतीसाठी. आज तू कृपया पोळी, भाकरी अशा गोष्टी घेऊ नको. आजचा दिवस उपवास कर. त्याच्या समोर जर पोळी असेल, तर तो कुत्रा स्वतःला रोखू नाही शकणार, थांबवू नाही शकणार. परंतु तेच उदाहरण घे एखाद्या मनुष्याचं. जर आपल्याला ताप वगैरे असेल, तब्येत वगैरे ठीक नसेल, तर आपण तेवढी काळजी घेतो, की कमीत कमी मी तळलेलं वगैरे खाऊ नये. कारण माझी तब्येत अगोदरच बिघडलेली आहे. ती अजून जास्त खराब होईल, जर मी तळलेलं वगैरे स्पायसी असं अन्न जर घेतलं तर. तर
धर्माचं पालन, नियमांचं पालन ही गोष्ट अशी आहे की केवळ आणि केवळ मनुष्य समजू शकतो. प्राण्यांना आपण नाही समजून सांगू शकत ते. परंतु आपण जर प्राण्यांसारखे असं जीवन व्यतीत करत राहिलो, तर शास्त्र सांगतं की आपण हे पशुभी समानम म्हणजे द्विपाद पशूंसारखं आपली अवस्था आहे. आणि एक्झॅक्टली तसंच विदुर महर्षी हे धृतराष्ट्राला सांगत आहेत, की "हे भावा, आपली जी स्थिती आहे, ती एका कुत्र्याच्या भौतिक आसक्त जीवनासारखी त्यापेक्षाही निंदनीय आहे." आणि श्रील प्रभुपाद सांगतात, की आपल्या आयुष्याचा काही भाग ज्याला आपण तांत्रिकदृष्ट्या रिटायरमेंट, निवृत्ती म्हणतो, तो निवृत्तीचा भाग हा भगवंतांच्या सेवेमध्ये पूर्णपणे समर्पित करायला पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण भक्ती मार्गामध्ये प्रगतीसाठी विशेषतः प्रयत्न करू शकू. मग समर्पित करायला पाहिजे आपण असं ठरवायचं का, की ज्यावेळेस आपल्याला काहीच दिसेनासं झालंय व्यवस्थित ऐकू येत नाहीये, दात सगळे पडलेले आहेत, हात-पाय थरथर कापत आहेत, व्यवस्थित काम करण्याच्या लायक नाही राहिलेले आहेत, शरीर चालण्याच्या लायक नाही राहिलेलं आहे. असं शरीर आपण भगवंतांच्या सेवेमध्ये अर्पण करणार आहोत का? किमान शास्त्र सांगतं, भागवत सांगतं, की आपल्या जीवनातले किमान 15 ते 20 हे प्रोडक्टिव्ह म्हणजे ज्यावेळेस हात-पाय व्यवस्थित काम करत आहेत, ज्यावेळेस इंद्रिय व्यवस्थित काम करत आहेत, असे कमीत कमी 15 ते 20 वर्ष तरी डेडिकेटेडली वेगळे काढून ठेवले पाहिजेत. केवळ आणि केवळ भक्ती मार्गाचं प्रगती करण्यासाठी, त्याचं पालन करण्यासाठी. याचा अर्थ असा नाही, की त्याच्या आधी भक्ती मार्गाचं पालन करू नये. प्रल्हाद महाराज सांगतात, की 5 वर्षाचं असल्यापासून हे लहानपणापासून केवळ 5 वर्षाचं नाही, की त्यांनी तर आईच्या पोटामध्ये असल्यापासून भक्ती मार्गाचं पालन सुरू केलं. तर लहानपणापासून भक्ती मार्गाचं पालन जरूर करायला पाहिजे. परंतु जे निवृत्तीचे वर्ष आहेत, ते एक्सक्लुझिव्हली विशेषतः भगवंतांच्या सेवेमध्ये डेडिकेटेडली आपण समर्पित करायला पाहिजे. त्या वर्षांमध्ये आपण भौतिक आसक्तीच्या गोष्टींमधून आपलं लक्ष कमी करून भगवंतांच्या भक्तीमध्ये, भगवंतांच्या सेवेमध्ये आपलं लक्ष अधिक आपण केंद्रित करायला पाहिजे. आणि अशा भगवंतांच्या सेवेमध्ये आपल्या जीवनातले जे हात-पाय चालत असतानाचे जे प्रोडक्टिव्ह वर्ष आहेत, जो कालावधी आहे, तो जर दिला नाही, तर अशा प्रकारचा प्राप्त झालेला मृत्यू, जा की शेवटपर्यंत आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत भौतिक, कौटुंबिक जीवनामध्ये आसक्त राहून प्राप्त केलेला मृत्यू, हे खूप निंदनीय जीवन सांगितलेलं आहे. आणि आजकालच्या जगामध्ये आपल्याला उदाहरणांची कमी नाहीये. खूप सारे आपल्या आजूबाजूला जर व्यक्ती पाहिले आपण, तर असेच सर्व सापडतील, की आता 70 वय झालंय, 80 वय झालंय, पण अजून भौतिक आसक्ती सुटत नाही. आणि श्रील प्रभुपादजी सांगतात, की अनेक राजकारणी, पुढारी तर एक उदाहरण खूप डोळ्यासमोर येतं आणि आपल्याला कुणावर टीका नाहीये करायची. पण आपल्या स्वतःला धडा शिकण्यासाठी काही उदाहरणं आपण बघू शकतो, की आपण जर उदाहरण पाहिलं ब्रिटिश इंग्लंडच्या राणीचं, ज्यांचा की आत्ता मृत्यू झाला जवळपास मागच्या वर्षी 2023 मध्ये. आणि मृत्यूच्या वेळेला त्यांचं वय होतं अराउंड 96-97 वर्ष वय होतं. तर मुलगा त्यांचा हा स्वतःच्या तरुण काळापासून वाट पाहतोय, की कधी आपल्याला राजसिंहासनावर बसता येईल. आणि यांचं वय वृद्धापकाळ जरी येत होता, शरीर जरी जर्जर होत होतं, तरी शेवटच्या क्षणापर्यंत, मृत्यूपर्यंत ते जे राजसिंहासन होतं, इंग्लिश साम्राज्याची राणी असण्याचं, ते सोडण्याची तयारी नव्हती. आणि शेवटी त्या गेल्या, त्यावेळेस मुलाचं वय अगोदरच 70च्या आसपास झालेलं. आणि योगायोगाने नियतीचा खेळ असा, की मुलगा तर राजा झाला, आई गेल्यानंतर 2 वर्ष पण झाले नाहीत. मागच्या वर्षी राज्याभिषेक झाला. यावर्षी काही महिन्यांपूर्वी कळालं, की त्यांना कॅन्सर झालेला आहे. आत्ताचे जे राजे आहेत. आणि ॲडव्हान्स स्टेजमध्ये आहे. म्हणजे सांगण्याची गोष्ट अशी,
की अशा प्रकारच्या भौतिक आसक्तीचं जे जीवन आहे, जिथं एका व्यक्तीला स्वतःला मुलाला पण द्यायची तयारी नाही, एवढी आसक्ती आणि मुलाला कसं तरी ते प्राप्त झालं जीवनाच्या शेवटच्या कालावधीमध्ये, तर ते प्राप्त झाल्या-झाल्या लगेच दुर्धर असा रोग झालेला, कॅन्सर झाला. तर अशा प्रकारचं जे भौतिक आसक्तीमधलं जीवन आहे, तर शास्त्र निंदा करतं अशा जीवनाची, की शास्त्र म्हणतं, की आज आपण राजा आहोत किंवा राणी आहोत, पण अशा भौतिक भौतिक आसक्तीमध्ये जर आपण प्राण सोडले, तर पुढचा जन्म हा निश्चितच अधम योनीमध्ये प्राप्त होण्याची खूप खूप जास्त शक्यता आहे. आणि या संदर्भातच एक सुंदर कथा येते कैलाश नावाच्या एका व्यक्तीची. नारद मुनी जे की भौतिक आणि आध्यात्मिक जगतामध्ये कुठेही जाण्याची त्यांना परवानगी आहे. ते या कैलास नावाच्या व्यक्तीला भगवंतांच्या भक्तीबद्दल प्रचार-प्रसार करण्याचा प्रयत्न करत असत. आणि ही जी व्यक्ती होती कैलास, वय वाढत होतं परंतु भौतिक आसक्तीमधून लक्ष कमी होत नव्हतं आणि मन, इंद्रिय सर्व त्याच गोष्टींमध्ये केंद्रित होते, की घराची, संपत्तीची, मुलाबाळांची काळजी कशी घेणार. आणि नारद मुनींनी त्यांना प्रत्येक वेळेस चक्कर मारायचे काही महिन्यांनी आणि नारद मुनी सांगायचे, की "हे कैलास, आता आपला वृद्धापकाळ येत आहे. आता तरी आपण सर्व घराची जी व्यवस्था आहे, चालवण्याची जी व्यवस्था आहे, ती मुलाबाळांच्या हवाली करून स्वतः भगवत भक्तीवर लक्ष केंद्रित करा." आणि हे कैलास जे होते, ते इतके आसक्ती होते प्रॉपर्टीला वगैरे, की ते म्हणायचे, की मूर्ख आहेत मुलं. त्यांना कितीही सांगितलं तरी कळत नाही कसं मॅनेज करायचं काय. त्याच्यामुळं मला लक्ष देणं भाग आहे. आणि एकदा असंच नारद मुनी येतात, तर त्या ठिकाणी घरात पाहतात तर कैलास आहेत, नाही आहेत बिलकुल. तर घरच्यांना वगैरे विचारतात, तर ते म्हणतात, की काही दिवसांपूर्वीच त्यांना देवाज्ञा झाली, मृत्यू पावले आणि काही महिन्यांपूर्वी. तर त्या ठिकाणी त्यावेळेस एक कुत्रा भुंकत येतो नारद मुनींच्या जवळ, घराच्या जवळ आणि नारद मुनी आपल्या आध्यात्मिक दृष्टीने ओळखतात, की अरे, अरे! हा कैलास आपल्या गृहस्थीला आसक्त होऊन मृत्यू पावला आणि त्याला कोणता जन्म प्राप्त झालेला आहे? कुत्र्याच्या योनीमध्ये जन्म प्राप्त झालेला आहे. आणि मी तुला सांगतो मध्ये भक्तीमध्ये लक्ष केंद्रित कर आणि प्रगतीसाठी प्रयत्न कर भक्तीमध्ये जेणेकरून आध्यात्मिक गती प्राप्त होईल. पण बघ आता एवढ्या निम्न योनीमध्ये जन्म प्राप्त झाला आणि आता तरी तू किमान भगवत भक्तीकडे आपलं लक्ष केंद्रित कर. तर तो कैलास जो की कुत्र्याच्या शरीरामध्ये जन्म प्राप्त झालाय, तो नारद मुनींना सांगतो, की माझे मुलं अजूनही सुधारलेले नाहीयेत. त्यांना अजूनही प्रॉपर्टीची, घरादाराची कशी व्यवस्थित काळजी घ्यावी हे कळत नाही. त्याच्यामुळे मी कुत्र्याच्या रूपात का जन्म प्राप्त होईना, परंतु घर संरक्षणाचं कार्य करतो मी. घर सांभाळण्याचं कार्य करतो जेणेकरून चोर वगैरे येऊ नयेत. काही गोष्ट उचलून कोणी घेऊन जाऊ नये, चोरी करू नये. यासाठी मी कुत्रा म्हणून घर सांभाळतो. आणि नारद मुनींना दया येते, की असं अधःपतन झालेलं पाहून कैलासचं आणि अजूनही त्याची आसक्ती काही क्षीण न झालेली पाहून आणि नारद मुनी निघून जातात. काही महिन्यानंतर नारद मुनी पुन्हा येतात. तर त्यावेळेस त्या ठिकाणी ते कैलासच्या घराच्या जवळ ते कुत्रं पण नसतं आणि घरच्यांना विचारतात, कुटुंबातील सदस्यांना, की कैलास तर सांगत नाहीत ते, पण हा जो कुत्रा होता आपल्या घराच्या जवळ हा कुठे गेला? तर घरचे सांगतात, की काही महिन्यांपूर्वी या कुत्र्याचा पण मृत्यू झाला. आणि नारद मुनींना वाटतं, की अरे, ती जी संधी होती ती पण हातातून गेली आणि त्यानंतर नारद मुनी तिथून जात असताना त्यांच्या शेतामध्ये, त्या कैलासच्या आणि मुलाबाळांच्या शेतामध्ये नारद मुनींना एक साप दिसतो आणि नारद मुनी आपल्या आध्यात्मिक शक्तीने त्यांना कळतं, की त्या कैलासचं अगोदर मनुष्य योनीमधून कुत्र्याच्या योनीमध्ये अधःपतन झालं आणि नंतर कुत्र्याच्या योनीमधून आता एका सापाच्या शरीरामध्ये त्याला जन्म प्राप्त झालाय, जे की अत्यंत पतित अशी अवस्था आहे. आणि नारद मुनी कैलासला सांगतात, की "हे कैलास, बघ तुला मी त्यावेळेसही सांगत होतो, आत्ताही सांगत आहे, की कृपया तू ही आसक्ती, भौतिक गोष्टींची आसक्ती सोड." आणि तो कैलास नारद मुनींना सांगतो, की एवढं सगळं मी त्यांच्यासाठी, घरच्यांसाठी प्रॉपर्टी वगैरे सगळी जमा करून ठेवली. परंतु मुलांना एवढी पण अक्कल नाहीये, की हे कसं ह्याचं सांभाळावं, यांची कशी रक्षा करावी.
ही कशी प्रॉपर्टी मॅनेज करावी. म्हणून मी आता हा सापाचा जन्म प्राप्त झालाय, परंतु शेत राखण करतो, जेणेकरून लोकांनी त्याच्यावर अतिक्रमण वगैरे करू नये अशा प्रकारे. आणि नारद मुनी शेवटी काय करतात, की गावकऱ्यांना बोलवतात आणि सांगतात, की हा येथे साप आहे. आणि गावकरी दगड वगैरे घेऊन येतात आणि त्या सापाला ठार करतात. नंतर त्याचा उद्धार करण्यासाठी याशिवाय दुसरा कोणता मार्ग राहत नाही नारद मुनींकडे. तर सांगण्याची गोष्ट अशी, की भौतिक आसक्तीचं हे जे जीवन आहे प्रभूजीज, माताजीज, शास्त्र याची निंदा, याचा अर्थ असा नाही, की भक्तांनी काही मुलाबाळांचा, घरच्यांचा सांभाळ करू नये. जरूर करावा. परंतु तोच सांभाळ करण्यामध्ये, तीच जिम्मेदारी निभावण्यामध्ये आयुष्याच्या शेवटपर्यंत भौतिक आसक्तीमध्ये थांबणं हे बरोबर नाहीये. आपल्या जिम्मेदाऱ्या पार पाडणं आवश्यक आहे. पत्नीच्या प्रती किंवा पत्नीच्या पतीच्या प्रती, आपल्या मुलाबाळांच्या प्रती. त्या आपण भगवंतांची सेवा म्हणून जरूर पार पाडू. आपल्याला जेवढं चांगल्यात चांगलं जमेल तेवढं. परंतु त्यानंतर एकदा शास्त्राने सांगितल्याप्रमाणे निवृत्तीचं वय झालं, त्याच्यानंतर फक्त आणि फक्त भगवंतांच्या भक्तीमध्ये प्रगती करण्यावर लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. याचा अर्थ असा नाही, की घर वगैरे सोडून जंगलामध्ये राहायला जाणं. कारण कलियुगामध्ये जंगल पण कमी राहिलेले आहेत आणि आपले तेवढं वैराग्य पण नाही, की आपल्याला तिथे निभावं लागेल. परंतु घरात जरी राहिलं, तरी आपलं जे वेळ आहे, आपले जे इंद्रियांची जी राहिलेली शक्ती आहे, जे शरीराच्या शरीराच्या ज्या कॅपॅबिलिटीजला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? कार्य करण्याची जी क्षमता क्षमता, क्षमता जी क्षमता आहे, ती आपण भगवंतांच्या बद्दल वाचण्यामध्ये, भगवंतांबद्दल ऐकण्यामध्ये, जप करण्यामध्ये, मंदिरासाठी काही सेवा करण्यामध्ये आपण आपल्या इंद्रियांची क्षमताही वापरली पाहिजे. नाहीतर आपला आपली पण गती हे धृतराष्ट्राप्रमाणे, किंवा आपण ज्या कैलास या व्यक्तीचं आपण वर्णन पाहिलं त्याप्रमाणेच अशा प्रकारच्या भौतिकवादी आसक्त व्यक्तीची गती हीच प्राप्त होईल. कुणाला काही काही जी- प्रश्न वगैरे आहेत प्रभूजीच, माताजीच, याच्याबद्दल? किंवा कुणाला काही आक्षेप आहे? आपल्याला सगळ्यांना पटत आहे भागवत काय सांगत आहे त्याबद्दल? हो प्रभूजी. हो प्रभूजी. हो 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 प्रभूजी, अगदी प्रभूजी. बरोबर. ठीक आहे. ठीक आहे. आणि धृतराष्ट्रांचं हे खूप मोठं नशीब, की त्यांना विदुरासारखा भगवंतांचा शुद्ध भक्त हा भावाच्या रूपामध्ये मिळाला. हे त्यांचं दुर्दैव, की पूर्ण त्यांचा जीवनकाळ विदुर त्यांना चांगला उपदेश करण्याचा, भगवत भक्तीमध्ये उपदेश करण्याचा प्रयत्न करत होते. पण धृतराष्ट्र यांनी पूर्ण जीवनामध्ये कधी विदुरांचं ऐकलं नाही. परंतु आता स्थिती अशी आली आहे, की शरीर जीर्ण झालेलं आहे. सर्व मुलं, सर्व नातू, सर्व मारले गेले कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीमध्ये, आणि तरी पण भौतिक आसक्ती सोडण्याची तयारी नाहीये. तर अशा स्थितीमध्ये विदुर महर्षींनी बोललेले हे तीव्र शब्द त्यांच्या हृदयावर परिणाम करतात. कशा प्रकारे ते आपण पाहू. श्लोक क्रमांक 25 कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. तस्यापि तव देहोऽयम् तस्यापि तव देहोऽयम् कृपणस्य जिजीविषोः कृपणस्य जिजीविषोः परैत्यः निच्छतो जीर्णो परैत्यनिच्छतो जीर्णो जरया वाससि इव. जरया वाससी इव. हरे कृष्णा. गणेश कुलकर्णी प्रभूजी वाचू. हरे कृष्ण प्रभूजी. हरे. तुझी मरण्याची अगदी इच्छा नसली आणि मान आणि प्रतिष्ठा गमावून सुद्धा जगावे अशी जरी तुझी इच्छा असली, तरी तुझ्यासारख्या कृपणाचे हे शरीर खिळखिळे होईल आणि एखाद्या जीर्ण वस्त्राप्रमाणे क्षीण होत जाईल. तात्पर्य श्रीलप्रभुपाद की जय. येथे कृपणस्य जी विशो हे शब्द महत्वाचे आहेत. माणसाच्या दोन श्रेणी असतात, कृपण व ब्राह्मण. कृपणाला आपल्या 5 भौतिक शरीराचे अनुमानच नसते, परंतु ब्राह्मणाला ते निश्चितच असते. कृपणाचे अनुमान चुकीचे असते आणि त्यामुळे त्याला सर्व शक्तीनिशी आपल्या इंद्रियांची तृप्ती करावी असे वाटत असते. आणि म्हातारपणी सुद्धा औषधांच्या सहाय्याने आपण सदैव तरुण राहावे
अशी त्याची इच्छा असते. धृतराष्ट्राला येथे कृपण म्हणून संबोधले आहे, कारण आपल्या शरीर प्रकृतीची काहीही जाणीव न ठेवता कोणतेही मूल्य देऊन त्यास जगावेसे वाटते. विदुर त्याचे डोळे उघडून त्याला हे दाखवू इच्छितात की तो काही झाले तरी नियोजित आयुष्यापेक्षा अधिक जगू शकणार नाही. म्हणून त्याने मृत्यूची सिद्धता केली पाहिजे, कारण मृत्यू अपरिहार्य आहे. मग केवळ जगण्यासाठी म्हणून अशी अपमानाची स्थिती त्याने का पत्करावी? त्यापेक्षा मृत्यूचे संकट स्वीकारून त्याने योग्य मार्ग स्वीकारला पाहिजे. भौतिक जीवनातील सर्व प्रकारची दुःखे संपवण्यासाठीच मानवी जीवन असते आणि आपले जीवन असे घालविले पाहिजे की त्यामुळे उद्दिष्ट साध्य होईल. जीवनाविषयी चुकीची संकल्पना करून घेतल्याने धृतराष्ट्राने आपल्यास मिळालेली बहुंशी शक्ती आधी उधळून टाकली होती. त्यामुळे आता उर्वरित आयुष्य त्याने आपल्या अंतिम हिताच्या दृष्टीने व्यतीत करणे आवश्यक होते. असल्या धृतराष्ट्रासारख्याच्या आयुष्याला कृपणाचे आयुष्य म्हणण्याचे कारण असे की कृपणाप्रमाणेच त्यांना आपल्या आयुष्याचा योग्य व्यय करता येत नाही. दैव बलवत्तर असेल तरच केवळ अशा व्यक्तीला विदुरांसारखी एखादी आत्मसाक्षात्कारी विभूती भेटते आणि अशा महत्वाच्या उपदेशाने त्याला भौतिक अस्तित्वाविषयीच्या आपल्या अज्ञानाचा निराश करून घेता येतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद. श्रील प्रभुपाद की जय. तर आपण इथे पाहतो की दोन प्रकारच्या व्यक्तींबद्दल भागवत सांगतं. एक व्यक्ती म्हणजे कृपण आणि एक व्यक्ती म्हणजे ब्राह्मण. तर ब्राह्मण म्हणजे हे नाही की जन्माने जन्मलेले ब्राह्मण. ब्राह्मण म्हणजे स्वतःचे गुण आणि कर्म याद्वारे जे व्यक्ती आहेत ते त्यांच्याविषयी सांगितलंय. तर फरक काय आहे की कृपण हे आधी आपण समजून घेऊ. साध्या भाषेमध्ये सांगायला गेलं तर कृपण म्हणजे एखादा कंजूष व्यक्ती, ज्याला आपण कंजूष किंवा चिकट म्हणतो. की कंजूष का म्हटलेलं आहे अशा व्यक्तीला जो की भौतिक आसक्तीमध्ये आपलं जीवन पूर्ण घालवतो, मनुष्य जीवन. की समजा एखादा व्यक्ती आहे आणि आपण आपल्या जीवनामध्ये खूप सारे असे व्यक्ती पाहतो की समजा एखाद्या व्यक्तीकडे खूप महागडी छान अशी गाडी आहे, भगवंतांच्या कृपेने प्राप्त झालेली कार. आणि तो व्यक्ती दिवस रात्र त्या कारला धुतो, स्वच्छ करतो, चकाचक ठेवतो, परंतु घराच्या बाहेर काही काढत नाही. याच्यासाठी काढत नाही की मी ही कार वापरल्याने याला स्क्रॅचेस येऊ शकतात, रंग थोडासा डल होऊ शकतो किंवा काही काम निघू शकतं मेंटेनन्सचं. हे टाळण्यासाठी हा मनुष्य कारला इतका आसक्त असतो की ती कार छान राहावी म्हणून दिवस रात्र पुसत छान स्वच्छ ठेवतो, परंतु वर्षानुवर्ष काही ही कार वापरत नाही. तर आपण अशा व्यक्तीला काय म्हणू? प्रभूजीच माताजीच काही उपयोग आहे का त्या व्यक्तीपासून? की त्याच्या स्वतःच्या घरच्यांच्या काही कामाची नाहीये आणि फक्त त्या गाडीला सुंदर चकाचक ठेवण्यामध्ये तो आसक्त आहे, दिवस रात्र सेवा करण्यात. पण त्याचा जो वापर करायला पाहिजे तो काही हा व्यक्ती करत नाहीये. किंवा दुसरं एक उदाहरण देऊ. समजा लहान मूल आहे आणि त्या लहान मुलाच्या हातामध्ये समजा 500 रुपयाची किंवा 2000 रुपयांची नोट आहे आणि दुसरा एखादा व्यक्ती येतो आणि त्या लहान मुलाला म्हणतो की माझ्याकडे हे चॉकलेटचा बार आहे आणि मी हा चॉकलेटचा बार तुला देईल आणि ती नोट तू मला दे. आणि त्या लहान मुलाला वाटतं अरे किती छान की ही नोट तर काय कागदाचा एक तुकडा आहे, परंतु याच्या मोबदल्यामध्ये आपल्याला चॉकलेटचा बार मिळत आहे. परंतु त्या लहान मुलाला हे माहित नाही की ती जर 2000 ची नोट एखाद्या त्यांनी दुकानामध्ये दिली तर तसे 20, 25, 50 बार पण त्याला प्राप्त होतील दुकानामधून. त्याला कारण त्या नोटेचं महत्व माहित नाहीये. त्याच प्रकारे मनुष्याचं पण आहे की असा मनुष्य ज्याला हे मनुष्य शरीर प्राप्त झालंय, जे शास्त्र सांगतं की एका अमूल्य गोष्टीप्रमाणे, एका अमूल्य एका अमूल्य दागिन्याप्रमाणे त्याचं महत्व आहे, त्याची किंमत आहे. परंतु ती आपण कशासाठी वापरत आहोत? त्या चॉकलेटच्या बार सारख्या क्षुल्लक गोष्टीसाठी, इंद्रिय तृप्तीसाठी. तर शास्त्र सांगतं की असा व्यक्ती ज्याला हे अमूल्य मनुष्य शरीर प्राप्त होऊन पण किंमत नाही त्याची, की याचा खरा वापर किती उच्च गती प्राप्त करण्यासाठी आपण करू शकतो. आणि त्याचा वापर कशासाठी करत आहे तो? इंद्रिय तृप्ती करण्यासाठी. आणि शास्त्र सांगतात की ती इंद्रिय तृप्ती कुठे जाणार नाहीये, तो भोग कुठे जाणार नाहीये. आपल्याला
निम्न स्तरावरचा निम्न योनीमधला जरी जन्म प्राप्त झाला, जसं आपण कैलासच्या केसमध्ये पाहिलं, तरी इंद्रिय तृप्ती ही जी प्राप्त होणार आहे ती मिळणारच आहे. त्यासाठी वेगळे प्रयत्न करण्याची खूप गरज नाहीये. परंतु आध्यात्मिक प्रगतीसाठी प्रयत्न करण्याची जी संधी आहे, जी उपलब्धी आहे, ती निम्न योनीच्या शरीरांमध्ये आपल्याला प्राप्त होणार नाहीये. ती केवळ आणि केवळ संधी प्राप्त आहे आपल्याला मनुष्य जन्मामध्ये. त्याच्यामुळं शास्त्र आपल्याला सांगतं, की कंजूष बनू नका. कंजूष बनू नका म्हणजे हे मनुष्य शरीर जे एवढं मौल्यवान प्राप्त झालंय, क्षुल्लक गोष्टीसाठी वापरू नका. जी गोष्ट की कुत्रे, मांजरे, गाढव, मुंगी, डुक्कर, बाकीचे प्राणी मात्र किंवा वनस्पती, झाडं यांच्या योनीमध्ये पण हे इंद्रिय तृप्ती हा भोग उपलब्ध आहे. तो भोग प्राप्त करण्यासाठी मनुष्य जीवन व्यतीत करू नका. कारण हे मनुष्य जीवन अशा गोष्टींसाठी वापरू शकतो, ज्याने की खूप उच्च रीतीचे, खूप उच्च स्तरावरचे आपल्याला फायदे आपल्याला प्राप्त होऊ शकतात. भगवत गती, भगवत धाम प्राप्त होऊ शकतं, ह्या मनुष्य जन्माचा वापर करून. त्याच्यामुळं कंजूष होऊ नका. आणि ब्राह्मण हा व्यक्ती काय आहे? ब्रह्म जानाति इति ब्राह्मणः. ज्याला की आपल्या जीवनाचा मूल्य कळालेलं आहे, की कशाप्रकारे आत्ता जे मनुष्य जन्म प्राप्त झालाय आपल्याला, हजारो, लाखो जन्मांतरानंतर वेगवेगळ्या शरीरामध्ये जन्म प्राप्त केल्यानंतर अंततः आपल्याला हे मनुष्य जीवन प्राप्त झालंय. त्याच्यामुळे याचा आपण व्यय करायला नको. ह्याला आपण व्यर्थ जाऊ द्यायला नको. ही जी संधी प्राप्त झाली. दोन्ही हातांनी ह्या संधीचा आपण घट्ट पकडू व भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी याचा उपयोग करू आणि याचा भगवत भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी उपयोग करू याचा अर्थ हा नाही, की आपल्या ज्या जिम्मेदाऱ्या आहेत त्याला आपण दुर्लक्षित करू असं अजिबात नाही. त्या जिम्मेदाऱ्या पूर्ण करू, परंतु त्या जिम्मेदाऱ्या भगवत भक्तीमध्ये पूर्ण करू, ना की भौतिक आसक्तीमध्ये. मग आपल्या जिम्मेदाऱ्या पण पूर्ण होतील या जगातल्या, एक मुलगा म्हणून, आई-वडील म्हणून, की भाऊ किंवा बहीण म्हणून. परंतु त्याच्यामध्येच आपण भोवती आसक्तीमध्ये आपलं जीवन पूर्ण त्याच्यामध्येच आपण संपवणार नाही. तर आपल्या सगळ्यांना कळालं प्रभुजीच माताजीच की कृपणा आणि ब्राह्मण याच्यामधला फरक काय आहे आणि कृपणा अशा भौतिक आसक्तवादी व्यक्तीला कंजूष का म्हणतं श्रीमद भागवतम. कुणाला काही याच्यामध्ये शंका आहे, काही प्रश्न आहे? हरे कृष्ण. नाही प्रभूजी. अरे ठीक आहे, ठीक आहे. नाही पटत आहे प्रभू. आपल्या सगळ्यांना हे भागवत काय सांगतंय? हो प्रभूजी. येस प्रभूजी. हो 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 प्रभूजी. श्लोक क्रमांक 26. खूप खूप महत्वाची शिकवण आहे ही विदुरांद्वारे आणि श्रील प्रभुपादजी मागच्या तात्पर्यामध्ये प्रभुपाद सांगतात, की आजच्या जगामध्ये आजूबाजूला हे सर्वत्र आपल्या आजूबाजूला धृतराष्ट्र आपल्याला पाहायला मिळतात. आजूबाजूला कशाला बघायचं? आपण स्वतःकडेच बघणं जास्त व्यवस्थित योग्य ठरेल, की आपल्या भौतिक आसक्ती किती आहेत आणि त्या आपण हळू प्रयत्न करायला पाहिजे, की जीवनाचं जे मूळ आहे त्याच्याकडे दुर्लक्ष होऊ नये. मी नेहमी उदाहरण देतो, की उदाहरणार्थ आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करायचा आहे. समजा विशेषतः मला हे जाणवायचं ज्यावेळेस मी विद्यार्थी दशेमध्ये होतो, इथे पुण्यामध्ये इंजिनिअरिंग करताना, की जवळ फारसे पैसे वगैरे कधी नसायचे. तर एसटीनी गावी जायचो. तर आणि माहिती नसायचं, की लगेच जायला मिळेल परीक्षा झाल्यानंतर. कधी रिझर्व्हेशन वगैरे काढण्याची काही पद्धत नव्हती, तेवढा वेळ नसायचा. तर बऱ्याचदा असं व्हायचं, की तिकीट काढल्यानंतर उभं राहून पण रात्रभर प्रवास करून कधी जावं लागायचं. दिवाळीच्या काळात वगैरे. पण आई-वडिलांना भेटण्याची ओढ एवढी असायची, की ते रात्रभर उभं राहून प्रवास करणं कधी जिकिरीचं वाटायचं नाही, कधी त्रासदायक वाटायचं नाही. का? कारण किमान सणासुदीला घरी जायला भेटत आहे, आई-वडिलांसोबत सण साजरा करायला भेटत आहे. ही जी आ हे जे अनुभव होता, तो खूप छान वाटायचा. त्याचप्रमाणे आपण सगळ्यांनी ओळखायला पाहिजे, की आपले जे नित्य आई-वडील आहेत, भगवंत स्वतः कृष्ण, प्रभू रामचंद्र यांना सोडून आपण ह्या भगवत धामामध्ये येऊन परदेशामध्ये राहत आहोत आणि जन्मांतरामध्ये आपल्याला वेगवेगळ्या आई-वडिलांचे सेट प्राप्त झालेत, की कुत्र्याच्या जन्मामध्ये एक वेगळे आई-वडील, मांजराच्या जन्मामध्ये एक आई-वडील आणि वेगवेगळ्या मनुष्य जन्मांमध्ये पण आपल्याला वेगवेगळ्या आई-वडिलांचे सेट प्राप्त झालेले आहेत. आणि आपण ह्या भौतिक
नातेसंबंधामध्ये म्हणा किंवा आपल्या कर्तव्यांमध्ये इतके गुंतून गेलेलो आहेत, की आपले जे नित्य शाश्वत आई-वडील आहेत, भगवंत, त्यांच्याकडे जाण्याचं आपण विसरून गेलोत किंवा त्यांच्याकडे जाण्याची संधी असून पण आपण त्याकडे दुर्लक्ष करत आहोत. त्याच्यामुळे आपलं जर लक्ष त्याच्यावर केंद्रित असेल, तर प्रवासामध्ये 10-12 तासांच्या प्रवासामध्ये काही सीट चांगलं नाही मिळालं किंवा ते सीटचं कुशन फाटलेलं असेल किंवा बसमधली खिडकी तुटलेली असेल, थंडी वाजत असेल, आपण एवढी कंप्लेन करणार नाही, तक्रार करणार नाही. का नाही करणार? कारण आपलं लक्ष केंद्रित असेल, की फक्त 10-12 तासांचंच मला सहन करायचंय. त्याच्यानंतर घरी गेल्यानंतर व्यवस्थित आराम मला करता येईल. त्याच प्रकारे जर आपलं लक्ष केंद्रित असेल भगवंतांना प्राप्त करण्यावर ह्या जीवनाच्या शेवटी, तर या जीवनाच्या मध्ये जे थोडेफार काही प्रॉब्लेम्स चालत राहतात भौतिक जगतामध्ये, की ही गोष्ट व्यवस्थित नाहीये, ही गोष्ट माझ्या मनासारखी होत नाहीये, हा व्यक्ती माझ्याशी व्यवस्थित वागत नाहीये. या छोट्या गोष्टी आपल्याला एवढं लक्ष विचलित नाही करणार. कारण आपलं लक्ष केंद्रित राहील, की हे जे 50, 60, 70 वर्ष भगवंतांनी माझ्याजवळ दिलेले आहेत, ते मला भक्तीमध्ये व्यवस्थित पार पाडायचे आहेत आणि मी जर भक्ती व्यवस्थित केली, तर या जीवनाच्या प्रवासाच्या अंततः भगवत धामात प्रवेश हा भगवंत स्वतः सांगतात भगवद्गीतेमध्ये निश्चित आहे, 100% मिळणार आहे. तर का नाही मी ह्या जीवनातल्या वेळेचा योग्य वापर करावा आणि जे काही थोडेसे इन्कन्व्हिनियन्सेस, थोड्याशा तक्रारी चालू राहतात, त्यांना सहन करावं. जर आपलं लक्ष हे आपल्या अंतिम ध्येयावर केंद्रित असेल. ठीक आहे? श्लोक क्रमांक 26 कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. गतस्वार्थम् इमं देहं गतं स्वार्थम् इमं देहं विरक्तो मुक्तबन्धनः विरक्तो मुक्तबन्धनः अविज्ञाता गतिर्जय्यात् अविज्ञात गतिर्जयात् तवै धीरः उदारतः. सवै धीरा उदारुतः. हरे कृष्णा. कोणाला वाचायचं आहे? प्रभुजीच, माताजीच? हरे कृष्ण. प्रभुजी मी वाचू? हा, क्षितिजा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. जो एखाद्या दूरच्या अज्ञात ठिकाणी जातो आणि सर्व बंधनापासून मुक्त होऊन आपल्या निरुपयोगी झालेल्या शरीराचा त्याग करतो, त्याला धीर पुरुष म्हटले जाते. तात्पर्य: श्रेष्ठ साधक भक्त आणि गौडीय वैष्णव संप्रदायाचे आचार्य नरोत्तमदास ठाकूर एका भजनात म्हणतात, हे भगवान, मी माझे आयुष्य व्यर्थ घालवले आहे. मानव देह मिळाला असून सुद्धा मी तुमची आराधना केली नाही. म्हणजे मी स्वतःहून विष प्राशन केले आहे. वेगळ्या शब्दात मांडायचे तर मानवदेह हाच मुळी भगवंतांच्या प्रेममय सेवेचे ज्ञान विकसित करण्यासाठी आहे. त्याविना जीवन चिंता आणि दुःखद अवस्थांनी भरून जाते. म्हणून भक्तिसेवेविना आपले आयुष्य व्यर्थ घालवणाऱ्या मनुष्याला असा परामर्श देण्यात येतो की त्याने आपले इष्टमित्र तथा नातेवाईकांना नकळत दूर निघून जावे आणि अशा प्रकारे त्यांनी कुटुंब, समाज, देश इत्यादी संबंधीच्या बंधनातून मुक्त होऊन कुठल्या तरी एखाद्या अज्ञात ठिकाणी आपला देह विसर्जन करावा. आपला मृत्यू कसा आणि कोठे झाला याची माहिती सुद्धा इतरांना कळू देऊ नये. धीर म्हणजे मन प्रक्षुब्ध होण्यासारखी परिस्थिती असून सुद्धा जो अविचल राहतो. स्त्री पुत्रादिकांविषयी असलेल्या प्रेमामुळे आपले सुखी कौटुंबिक जीवन सोडू इच्छित नाही. कुटुंबियाविषयी असलेल्या अशा अमर्याद ओढीमुळे आत्मसाक्षात्काराच्या मार्गात व्यत्यय येतो आणि जो कोणी असे संबंध पूर्णपणे विसरू शकतो त्याला अविचल किंवा धीर म्हणतात. हे खरे की आयुष्यातील विफलतेमुळे विरक्त होण्याचा हा मार्ग आहे. तथापि अशी विरक्ती सुद्धा प्रामाणिक साधू संतांच्या आणि साक्षात्कारी सत्पुरुषांच्या सहवासानेच दृढ होऊ शकते आणि परिणामतः अशी व्यक्ती भगवंतांच्या भक्तीच्या मार्गावर प्रेमाने वाटचाल करू लागते. दिव्य सेवाभाव विकसित करूनच भगवत चरण कमली अनन्य भावाने शरण जाणे शक्य होते. परमेश्वराच्या प्रामाणिक भक्तांच्या सहवासातच हे शक्य असते. धृतराष्ट्र हा खरोखर भाग्यवान म्हणावयास हवा. त्याला असा एक भाऊ होता की ज्याचा सहवास त्याच्या विफल जीवनात मुक्तीचा प्रकाश प्रदान करणारा होता. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. धन्यवाद. हरे कृष्ण. तर इथं शास्त्र सांगतं,
श्रील प्रभुपादजी तात्पर्यामध्ये उदाहरण देत आहेत श्रील नरोत्तम दास ठाकूर यांच्या एका वैष्णव गीताची. तर आपण एकदा ते वैष्णव गीत पाहू. हरे कृष्ण. तर खूप सुंदर वैष्णव गीत आहे. श्रील नरोत्तम दास ठाकूर यांनी रचना केलेली आहे, ज्याच्यामध्ये ते लिहितात की मनुष्य जन्म पाइया राधा कृष्ण न बोली न भजिया जानिया शुनिया विष खाईनो. एकदा हे पेज उघडू द्या. तर त्याच्यामध्ये ते म्हणतात की हा मनुष्य जन्म प्राप्त करून पण मी याच्यामध्ये राधा कृष्ण यांच्या भक्ती तत्वांचं पालन केलं नाही आणि अशा प्रकारे हा जन्म मी विफल घालवला. विफल म्हणजे विनाकारण व्यय केला, विनाकारण घालवला. आणि अशा प्रकारे आध्यात्मिक भक्ती मार्गामध्ये प्रगती न करता हे जीवन घालवणं म्हणजे आध्यात्मिक दृष्ट्या याला सुसाईड म्हणजे आत्महत्याच म्हणता येईल आध्यात्मिक दृष्ट्या. का भौतिक दृष्ट्या तर शरीर जगत आहे, परंतु आध्यात्मिक दृष्ट्या याचा आपण काही लाभ घेत नाहीयेत. तर अशा प्रकारे नरोत्तम दास ठाकूर म्हणतात की जानिया शुनिया विष खाईनो, की जाणून माहिती असून पण मी हे विष घेतलेलं आहे. उघडत नाहीये, ठीक आहे. हा, तर हरी हरी विफले जन्म गोनाईनो मनुष्य जन्म पाइया राधा कृष्ण ना भजिया जानिया शुनिया विष खाईनो. तर अशा प्रकारे त्याच्यामुळे ह्या मनुष्य जीवनाचं सांगितलेलं आहे की जर आपण भगवंतांच्या भगवत भक्तीमध्ये प्रगतीसाठी नाही वापरत आहोत, तर हे जीवन केवळ आणि केवळ भौतिक चिंता आणि दुःख अशा अवस्थांनी भरून जाते. मग याचा अर्थ असा आहे का प्रभूजीज माताजीज की जो भगवत भक्तीला प्राप्त करतो त्याच्या जीवनामध्ये काही दुःख वगैरे नसणार आहेत? असं अजिबात नाही. परंतु जर आपण भक्ती मार्गामध्ये योग्य रीतीने जोडलेले असू भगवंतांच्या भक्तीमध्ये, तर या दुःखांना सामना करण्यासाठी, या दुःखांच्या मध्ये राहून पण भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी भगवंत जरूर दिशा दाखवतील. भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायामध्ये 10वा श्लोक येतो. त्याच्यामध्ये भगवंत सांगतात तेषां तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तं येन माम उपयन्ति ते. भगवंत सांगतात की असे भक्त जे की प्रीती भक्ती, जे की प्रेमाने भगवंतांना भक्ती करण्यामध्ये नेहमी गुंतलेले आहेत, अशा भक्तांसाठी ते स्वतः बुद्धी प्रदान करतात. कशा प्रकारे जे प्रत्येक दिवसाचे दिन प्रतिदिन जे आपले जे चॅलेंजेस, जे काही संकट आहे, जे काही दुःख आहे, त्यांच्यासोबत कशा प्रकारे आपण ते मॅनेज करून भगवत भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी भगवंत स्वतः आपल्याला बुद्धी देतील, जर आपण भक्तीमध्ये व्यवस्थित जोडलेले आहोत तर. आणि अशा प्रकारे आध्यात्मिक प्रगतीसाठी जे वेगवेगळे स्तर दिलेले आहेत, त्याच्यापैकी सर्वात प्राथमिक स्तर विदुर आपल्या भावाला धृतराष्ट्राला इथे समजून सांगत आहेत. तो स्तर आहे धीर पुरुषाचा स्तर. तर धीर पुरुष म्हणजे काय? धीर पुरुष म्हणजे ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीचं मन, त्याला आपण मराठीमध्ये म्हणतो प्रवोकिंग सिच्युएशन, की प्रवोकिंगला आपण मराठीमध्ये काय म्हणतो? प्रक्षुब्ध होण्यासारखी परिस्थिती. प्रक्षुब्ध होण्यासारखी म्हणजे विचलित होण्यासारखी परिस्थितीमध्ये पण जो व्यक्ती स्वतःचं बॅलन्स, स्वतःचं मन हे स्थिर ठेवू शकतो, विचलित नाही होत, अशा व्यक्तीला धीर म्हटलं जातं. आणि अशा धीर व्यक्तीसाठी सांगितलंय की भौतिक आसक्तीमध्ये राहून घरी देहत्याग करण्यापेक्षा अशा व्यक्तीसाठी श्रेष्ठ मृत्यू कोणता आहे? अशा ठिकाणी जाणे, समजा काही तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी वगैरे ज्यावेळेस शरीर जर्जर होत आहे
आणि भगवत भक्तीमध्ये भगवंतांवर लक्ष केंद्रित करून तो जर्जर जो देह आहे तो त्याग करणे, तिथे मृत्यू प्राप्त करणे, ना की पूर्ण भौतिक आसक्तीमध्ये भरलेल्या अवस्थेमध्ये जिथं आपलं मन भगवंतांकडे लागणं अवघड आहे, अशा अवस्थेमध्ये मृत्यू पावणे. ह्याच्यापेक्षा धीर पुरुषासाठी सांगितलेलं आहे, की अशा प्रकारचा मृत्यू हा श्रेष्ठ सांगितलाय, जिथे की व्यक्ती हा कुठे गेलाय किंवा मृत्यू झालाय हे इतरांना जास्त कळण्याची वगैरे पण त्या ठिकाणी गरज नाहीये. पण हा वैराग्याचा प्राथमिक स्तर सांगितलाय आणि भागवत सांगतं, की अशा प्रकारचं वैराग्य, अशा प्रकारची विरक्ती केवळ साधू संतांनी आत्मसाक्षात्कारी सत्पुरुषांच्या सहवासानेच प्राप्त होऊ शकते. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, की "अ मॅन इज नोन बाय द कंपनी ही कीप्स." म्हणजे एक व्यक्ती तो ज्या प्रकारची संगत ठेवतो, त्या प्रकारच्या संगतीवरून आपल्याला कळू शकतं, की ती व्यक्ती कशा प्रकारची आहे. याचा अर्थ भगवंतांच्या भक्तांनी नेहमी भक्तांची संगत प्राप्त करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, ना की भौतिकवादी लोकांच्या संगतीमध्ये आपण आसक्त राहू. कारण भौतिकवादी लोकांच्या जर संगतीमध्ये राहिलो, तर आपल्या ज्या प्रेरणा आहेत, आपल्या ज्या जीवनामध्ये ज्या आशा आकांक्षा आहेत, करण्याची जी इच्छा आहे, त्या सर्व इच्छा त्या भौतिकवादी व्यक्तींप्रमाणेच आपल्या बनतील. परंतु आपण जर भक्तांच्या सहवासात राहिलो, भक्तांचा संग प्राप्त केला, तर भगवत भक्त आपल्याला नियमित ही गोष्ट लक्षात आणून देतील, की कशाप्रकारे ह्या जन्मामध्ये, मनुष्य जन्मामध्ये भगवत भक्तीसाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. त्याला आपण प्रेफरन्स, प्रायोरिटी त्याला आपण प्राधान्य द्यायला पाहिजे आपल्या जीवनामध्ये. त्याच्यामुळे अशा भक्तांच्या सहवासामध्ये आपण नेहमी राहायला पाहिजे. अजून एक श्लोक घ्यायचा प्रभुजीच माताजीच? चालेल? हो प्रभूजी. नाही? ठीक ठीक आहे. हो एक प्रभूजी. श्लोक बघू आपण. श्लोक क्रमांक 27. यः स्वकात् परतो वेह स्वकात् परतः जात वेह जात निर्वेद आत्मवान जात निर्वेद आत्मवान् आत्मवान हृदि कृत्वा हरिं गेहात् हृदि हृदि कृत्वा कृत्वा हरिं गेहात् प्रव्रजेत् स नरोत्तमः. प्रव्रजेत् स प्रव्रजेत स नरोत्तमः. नरोत्तमः. तर आपण मागच्या श्लोकामध्ये वैराग्याची प्राथमिक अवस्था पाहिली, ती म्हणजे धीर पुरुषाची, की जो की विरक्ती प्राप्त करतो आणि जीवनाच्या शेवटी अशा प्रकारे मृत्यूला प्राप्त करतो, जेथे की भौतिक आसक्तीमध्ये तो गुंतून पडू नये. एखाद्या पवित्र स्थळी जाऊन तिथे जर्जर अवस्थेमध्ये तिथे आपला देहत्याग करून आणि आपल्या आप्तेष्टांना कळू पण नाही, अशा प्रकारे भौतिक आसक्तीचा शक्यता कमी राहावी. पण त्या धीर पुरुषापेक्षाही श्रेष्ठ अवस्था विदुर पुढच्या श्लोकामध्ये सांगत आहेत. ती अवस्था आहे नरोत्तम. भगवंतांचे हे श्रेष्ठ भक्त बनण्याची जी अवस्था आहे त्याला नरोत्तम अवस्था म्हटली जाते. तर त्याचे गुण काय आहेत आपण आता पाहू. कुणाला वाचायचं आहे? प्रभुजीज माताजीज, हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी वाचू. हा रेश्मा माताजी. हरे कृष्ण. सादर प्रणाम. धन्यवाद. जो स्वतःहून अथवा दुसऱ्याच्या सांगण्यावरून जागृत होतो, ज्याला या भौतिक जगाचे दुःख व असत्यता कळून येते आणि जो भगवंतांना आपल्या अंतःकरणात दूर धरून आपल्या घरातून बाहेर काढतो, तो पुरुष श्रेष्ठ होय. तात्पर्य श्रील प्रभुपाद यांच्याद्वारा. श्रील प्रभुपाद यांची जय. योग्याचे 3 वर्ग आहेत. धीर, जे कौटुंबिक संगतीपासून दूर असले तरी अविचलित असतात. संन्यासी, वैफल्यामुळे विरक्त जीवन घालविणारे. गंभीर भगवत भक्त, ज्याने श्रवण कीर्तनाद्वारे भगवत भावना विकसित केली आहे आणि हृदयात निवास करणाऱ्या भगवंतावर विसंबून गृहत्याग केला आहे. तात्पर्य असे की भौतिक जगतातील हताश भावनात्मक जीवनानंतर विरक्तीने संन्यास घेणे हे आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरील एक सोपान असू शकेल. परंतु मुक्तीच्या वास्तविक सिद्धता सर्वांच्या हृदयात परमात्म्याच्या रूपाने निवास करणाऱ्या भगवंतावर पूर्णपणे आश्रित होण्याच्या अभ्यासानेच प्राप्त होऊ शकते. कोणी घराबाहेर घनदाट अरण्यात राहू शकेल, परंतु निष्ठावान भक्ताला हे माहीत असते की
तो कधीही एकटा नाही. भगवंत सतत त्याच्या संगतीचे असतात. ते आपल्या प्रामाणिक भक्ताला कोणत्याही कठीण संकटातून वाचवतात. म्हणून प्रत्येकाने आपल्या घरी शुद्ध भक्तांच्या संगतीत भगवंताचे नाम, रूप, गुण, लीला, परिकर याविषयी श्रवण कीर्तन करून भगवत भक्तीचा अभ्यास करावा. असा अभ्यास करण्याने निष्ठेनुसार भगवत भावना जागृत होण्यास सहाय्य होईल. अशा भक्तिमय कृत्याद्वारे भौतिक लाभांची इच्छा धरणारा मनुष्य मात्र भगवंत जरी स्वतःच्या अगदी हृदयात निवास करीत असले तरी त्यांच्यावर कधीच अवलंबून राहू शकत नाही. तसेच भगवंत देखील भौतिक लाभाच्या इच्छेने त्यांची उपासना करणाऱ्या कोणत्याही प्रकारचे मार्गदर्शन करीत नाही. भौतिकतेमध्ये आसक्त असलेल्या सकाम भक्तांना भगवंताकडून भौतिक लाभाचा एखादा वर मिळू शकेलही, परंतु वर निर्देश केल्याप्रमाणे ते नरोत्तम श्रेणीत प्राप्त होत नाही. जगाच्या इतिहासात आणि विशेषतः भारतात अशा थोर भगवत भक्ताची कितीतरी उदाहरणे आहेत. ते सर्व आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरील आपले मार्गदर्शक आहेत. महात्मा विदुर असे एक भगवत भक्त आहेत आणि आत्मसाक्षात्कारासाठी आपण त्यांच्या शरणाचे अनुगमन करायला हवे. हरे कृष्ण. धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. श्रील प्रभुपाद की जय. जय. तर आध्यात्मिक जीवनात प्रगतीसाठी जे 3 स्तर आहेत, श्रील प्रभुपाद तात्पर्यामध्ये सांगत आहेत. एक स्तर आहे धीर पुरुषाचा स्तर, जो की कौटुंबिक आसक्तीपासून विरक्त होण्यासाठी सर्व कौटुंबिक संगती त्याग करून असा स्तर प्राप्त करतो, ज्याने की एखाद्या प्रोव्होकेटिव्ह विचलित होण्याच्या स्थितीमध्ये पण त्याचं लक्ष हे अविचलित राहावं. तो जो प्राथमिक स्तर झाला तो झाला धीर पुरुषाचा स्तर. दुसरा आहे संन्यासाचा स्तर, जो की ह्या भौतिक जगातल्या दुःखांना आणि भौतिक जगातल्या अडचणींना त्यापासून वैफल्य होऊन विरक्ती प्राप्त करतात, असे हे संन्यासी. आणि त्या दोन्ही स्तरांपेक्षा सर्वश्रेष्ठ स्तर भागवत सांगतं, हा आहे नरोत्तम, भगवंतांचे श्रेष्ठ भक्त बनण्याचा स्तर. यामध्ये केवळ विरक्ती प्राप्त करत नाही व्यक्ती, तर त्या विरक्तीसोबत भगवंतांबद्दल त्यांचं नाम, रूप, गुण, लीला यांविषयी श्रवण करण्यासाठी, यांचा प्रचार प्रसार करण्यासाठी, यांचा हृदयामध्ये ध्यान करण्यासाठी त्याला आसक्ती प्राप्त होते. तर अशा व्यक्तीला सांगितलेले आहे नरोत्तम स्तर. आणि हा नरोत्तम स्तर प्राप्त करण्यासाठी श्रील प्रभुपादजी सांगतायत की कलियुगामध्ये आपल्याला नेसेसरी म्हणजे कंपल्सरी नाहीये, सक्तीचं नाहीये की घर वगैरे सोडून जंगलामध्ये जाणं. परंतु घरी राहून पण श्रील प्रभुपादजी सांगतात की शुद्ध भक्तांच्या संगतीमध्ये जर आपण भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला आणि परिकर म्हणजे भगवंतांच्या सोबत नित्य राहणारे, त्यांचे सहचारी, यांच्याविषयी जर आपण श्रवण कीर्तन करून भगवत भक्तीचा जर अभ्यास केला, तर अशा प्रकारच्या श्रद्धावान भक्त जो की हे सगळं करत आहे, घरी या सर्वांसाठी वेळ देऊन लक्ष केंद्रित करत आहे आणि बाकीच्या भौतिक आसक्तीमधून आपलं लक्ष हळूहळू कमी करत आहे, अशा भक्ताला त्यांच्या निष्ठेनुसार भगवत भावना जागृत होण्यास भगवंत निश्चित मदत करतील. परंतु असा एखादा भक्त जो की भौतिक इच्छा प्राप्तीसाठी, भौतिक लाभ प्राप्तीसाठी भगवंतांची उपासना करत आहे, तर त्याला पण निश्चित फायदा होईल, परंतु त्याला परम भक्ती, शुद्ध भक्ती प्राप्त होणार नाही. भागवत सांगतं की भौतिक लाभाच्या इच्छेने जो कोणी भगवंतांची उपासना करत आहे, भगवंत कदाचित त्याला भौतिक लाभ पण देतील, परंतु तो जो भौतिक लाभ आहे तो जीवनाचा सर्वश्रेष्ठ स्तर नाहीये, जो की नरोत्तम स्तर आहे. जर आपल्याला नरोत्तम स्तर प्राप्त करायचा आहे, तर भागवतात सांगितल्याप्रमाणे घरी आपल्याला ह्या गोष्टींवर हरे कृष्ण. पूजा माताजी लक्ष द्या प्लीज. की अशा प्रकारे घरी राहून आपल्याला भगवंतांच्या नाम, रूप, गुण, लीला इत्यादींविषयी श्रवण कीर्तन करणे, भगवत नामाचा जप करणे इत्यादींवर आपल्याला लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. भगवत भक्तीचा अभ्यास करणं आवश्यक आहे. मग भागवतात सांगितल्याप्रमाणे जर आपण निष्ठावानरित्या ह्या गोष्टी केल्या, तर निश्चित भक्तीच्या सर्वश्रेष्ठ स्तराला असा व्यक्ती प्राप्त करेल
घरात राहून पण आपल्याला भौतिक आसक्तीमधून स्वतःला बाहेर काढणं खूप खूप आवश्यक आहे. घरात राहणं किंवा बाहेर राहणं हे महत्वाचं नाहीये. हृदयामध्ये कोणत्या गोष्टीला आसक्त आहेत आपण ते सर्वात महत्वाचं आहे. तर आपण याबरोबरच आजची ही चर्चा इथे कन्क्लूड करू आणि भक्तांचे काही प्रश्न वगैरे असतील तर ते घेऊ आपण. मनीषा माताजी अनम्यूट करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हा माताजी. काय आपण आता ते हेच बघितलं ना की काय पुरुष हा नरोत्तम आणि तर त्याच्यामध्ये धीर पुरुष धीर संन्यासी आणि पुरुष आणि नरोत्तम. नरोत्तम. पण आपण बऱ्याच जणांचं असं बघतो ना की त्यांच्या मृत्यूच्या वेळेस त्यांनी बऱ्याच अटी सांगितलेल्या असतात की आता मी मरतीये तर मरताना मला असं पाहिजे किंवा माझ्या मरणानंतर माझे अशी विधी करा किंवा असे म्हणजे त्यांच्या ज्या अपेक्षा ते बोलून दाखवतात. तर हा, मग अशा वेळेस पण म्हणजे त्या लोकांची कशामध्ये गणना करू शकतो? म्हणजे त्यांना ही भगवत हे प्राप्त होते का किंवा त्यांचं म्हणजे त्यांना मुक्ती मिळते का अशा ह्याच्यामध्ये या खूप सिच्युएशन मध्ये? छान प्रश्न आहे आणि याचं उत्तर भगवंत भगवद्गीतेमध्ये 8व्या अध्यायामध्ये 5व्या आणि 6व्या श्लोकामध्ये देतात. भगवंत म्हणतात की जो काही आपला भाव, जे काही आपले विचार असतील, आपल्या मृत्यूच्या वेळेला त्याच विचारांप्रमाणे, त्याच आसक्तीप्रमाणे आपल्याला गती प्राप्त होईल. तर हा श्लोक एकदा सर्वांनी म्हणण्याचा प्रयत्न करा. यम यम वापी स्मरन् भावम यं यं वापि स्मरन् भावं त्यजत्यन्ते कलेवरम् त्यजत्यन्ते कलेवरम् तं तमेवैति कौन्तेय तं वेत्ति कौन्तेय सदा तद्भावभावितः. सदा तद्भावभावितः. या 8व्या अध्यायाच्या 6व्या श्लोकामध्ये कृष्ण सांगतात की यम यम वापी स्मरण भावम, ज्या भावाला म्हणजे ज्या विचारांना स्मरण करून त्यजत्यन्ते कलेवरम, कलेवरम म्हणजे आपलं शरीर, की हे जे शरीर आहे व्यक्ती त्याग करेल. शरीर सोडताना ज्या कोणत्या भावावर म्हणजे ज्या कोणत्या विचारावर आपलं स्मरण हे केंद्रित असेल, तं तमेवैति कौन्तेय सदा तद्भाव भावितः, त्या भावाप्रमाणेच म्हणजे त्या विचाराप्रमाणेच त्या आसक्तीप्रमाणेच आपल्याला पुढचं शरीर प्राप्त होईल. तर आपल्याला कळतं की जो कोणता व्यक्ती मृत्यूच्या अगोदर ह्या सर्व अटी सांगत आहेत की मृत्यूनंतर माझी ही इच्छा पूर्ण करा, ती इच्छा पूर्ण करा, त्या व्यक्तीची कळत नकळत आसक्ती त्याच गोष्टीत आहे. मग ऑब्व्हियसली त्याचप्रमाणे त्यांच्या आसक्तीप्रमाणेच त्यांना पुढचं शरीर, देह हा प्राप्त होईल, त्यांना गती प्राप्त होईल माताजी. ठीक आहे. तर भगवत भक्तासाठी आदर्श मृत्यू हा आहे की एकच इच्छा असली पाहिजे आपल्याला की भगवत भक्तीमध्ये, भगवत सेवेमध्ये आपल्याला संधी मिळावी. मृत्यूच्या वेळेला ही जर इच्छा असेल तर भगवत धाम निश्चित प्राप्त होईल. मात्र आपलं जर असेल की भगवत भक्ती तर करू, पण पुढच्या वेळेला कदाचित अंबानी, टाटा, बिर्ला यांचं पण ऐश्वर्य अनुभवायला भेटावं, तर छान घरामध्ये चांगल्या भक्ती करू, तिथे काय हरकत नाही. मग तशा प्रकारचा जन्म प्राप्त होईल. आपले जे कर्म आहेत त्याप्रमाणे, कर्मफळाप्रमाणे तसा प्रकारचा जन्म प्राप्त होईल. परंतु कोणत्याही भौतिक इच्छा, छोट्यातली छोटी पण इच्छा ठेवणं, एक गोष्ट निश्चित आहे की पुन्हा भौतिक जगामध्ये जन्म घ्यावा आपल्याला लागेल, जोपर्यंत एखादी पण भौतिक इच्छा बाकी आहे. ठीक आहे मनीषा माताजी. हो प्रभूजी, समजलं चांगलं. ते हरे कृष्ण. विचार करायला गेलं तर खूप डीप आहेत ह्या गोष्टी. म्हणजे समज आपल्या आहेत ऍक्च्युली समजण्यासारखे आहेत, पण आपण ते आचरणात इझिली आणत नाही. आचरणातून खूप खरी गोष्ट आहे. प्रभुपादजी म्हणजे सगळं सांगतात दिसतंय, हे सगळं केलं पाहिजे, करायला हवंय, पण तरी सुद्धा समजून उमजून टाळलं जातं आपल्याकडून ह्या गोष्टी. खरी गोष्ट आहे माताजी. आणि यासाठी आपण भगवत भक्तांचा संघ नेहमी ठेवला पाहिजे, त्यांची संगत ठेवली पाहिजे, जेणेकरून आपल्या इच्छा, आकांक्षा, आपले ऍस्पिरेशनला मराठीमध्ये काय म्हणतो आपण? इच्छा, आकांक्षाच, की आपल्याला जीवनात काय प्राप्त करायचंय त्या इच्छा आपल्या त्याप्रमाणे बनतील, जर आपण भगवत भक्तांच्या संगतीमध्ये राहिलो तर.
ठीक आहे माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अजून कुणाचा काही प्रश्न आहे? हरे कृष्ण प्रभूजीच माताजीच. हरे कृष्ण प्रभूजी. आपण हा. आता कृपण आणि ब्राह्मण ह्यांच्यातला फरक बघितला तर तो भगवद्गीतेमध्ये दुसऱ्या अध्यायातला जो 7वा श्लोक आहे, कार्पण्य दोष उपहत स्वभावा, तिथेही हा कार्पण्य दोषच आहे ना, म्हणजे मानवी जन्म अर्जुनाचं. प्राप्त होऊन सुद्धा इंद्रिय तृप्तीसाठी वाया घालवणे. हे बरोबर. दोन तेच आहे ना? हा, हो, समजलं. तेच आहे हा. माताजी. की एवढं व्हॅल्युएबल, एवढं मौल्यवान मनुष्य देह प्राप्त करून पण जर भौतिक आसक्तीमध्ये आपण हा व्यय करत असेल तर आपण पण मग कंजूषच हो. हरे कृष्ण. हा, हा. हरे कृष्ण प्रभूजी. धन्यवाद. धन्यवाद. ठीक आहे. खूप खूप धन्यवाद. अजून कुणाचा काही प्रश्न नसेल तर आपण इथे आज कन्क्लूड करूया. खूप खूप धन्यवाद आपल्या सगळ्यांनी जॉईन केल्याबद्दल. वंशा कल्प तरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. वैष्णव ठाकुर की जय. श्रील प्रभुपाद की जय.